तीन षटकाचा सामना असेल। नवीन गुणलेखक आमच्यावर जोडले जात आहेत, स्वतः आयोजक देखील आहेत। पहिला चेंडू घेऊन सतत गोलंदाज बॅकवर्ड जाऊन पॉइंट रिजन मध्ये फटका घेतला जातो। क्षेत्ररक्षण तिकडे प्रोटेक्शन प्रदीप तैनात केलं होतं, एक धाव मिळते, अकाउंट ओपन केलं जातं, श्री गणेश होतोय तो म्हणजे साई आधार नागले संघाचं। एक धाव धाफलका लागले जाते, नक्कीच ही चुरशीची लढत असेल, कारण की जो संघ जिंकेल तो एक पाऊल पुढे जाईल। मात्र दोन्ही संघामध्ये आता कशा पद्धतीची लढत असेल, काय स्ट्रॅटेजी घेऊन उतरले असेल हे नक्कीच मैदानाच्या आतमध्ये बघण्याजोगं असेल। एक धाव धाफलकावर, भावेश येतोय स्ट्राइकवर। मागची मॅच झेल बाद झाला होता 85 धावसंख्येवर, मात्र आता संधी त्या संधीचं सोनं करेल का ते बघण्यासारखं असेल। दोन पंच विजय भोई सर आहे ना, सुभाष लोखंडे सर। आकडप्याचा चेंडू अक्रॉस रँकेचा प्रयत्न, सुरेख गोलंदाजी म्हणता येईल, पूर्णपणे रेषेमध्ये आला नव्हता हा फलंदाज, त्याचा मोबदला डॉटच्या स्वरूपात। क्रॉस बॅटेड खेळण्याचा प्रयत्न होता प्रदीप, आडव्या बॅटचा पावित्रा स्वीकारला होता, मात्र बॉल आणि बॅटमध्ये कुठल्याही प्रकारचा समन्वय दिसून येत नाहीये, त्याचा मोबदला डॉटच्या स्वरूपात। पुन्हा एकदा सज्जोद गोलंदाजी मार्कवर अजय, यावेळेचा बॉलर ब्रेक ड्राईव्ह होता, संधी निर्माण केली होती मात्र स्वतःच्या फॉलो थ्रू मध्ये प्रदीप झेल टिपता आला नाही। जर हा झेल कुठेतरी टिपला असता ना तर नक्कीच अडथळा निर्माण झाला असता नागले संघाच्या विरोधात। एक हाफ चान्स होता, मात्र हाफ चान्स तुम्हाला फुल मध्ये कन्वर्ट करता आले पाहिजेत, कारण ज्या वेळेस तुम्ही हाफ चान्स फुल मध्ये कन्वर्ट करता त्यावेळेस सामना तुमच्या बाजूने झुकत असतो। नाही सर, यावेळेला त्रिफळा उद्ध्वस्त, फर्निचर बिखरवलं जाते, पूर्णपणे उद्ध्वस्त जाते। पहिला विकेट बॅक टू द डग आउट। धन्यवाद डीजे। नक्की जर एकंदरीत विचार केला तर बावखल संघ देखील एक चांगला संघ आहे, या अगोदर जो सामना झाला होता एक चांगली कामगिरी त्यांच्या माध्यमातून त्यांच्या संघाच्या माध्यमातून बघायला मिळाली, मात्र यावेळेला एक चांगली टफ फाईट हाय वोल्टेज सामना असेल तो म्हणजे नागले विरुद्ध बावखल। दोन्ही संघ एक एक सामना जिंकून पुढील फेरीमध्ये आलेले आहेत, मात्र यावेळेस न्यू बॅटर इन होतोय मैदानाच्या आतमध्ये तो म्हणजे विशाल कोदे। चांगली गोलंदाजी म्हणता येईल, धावफलकावर धावा, दोन धावा, चेंडू टाकून झालेत आतापर्यंत चार, चार चेंडू दोन धावा, एक लाजवाब इकॉनॉमिकल गोलंदाजी हाताळली जाते गोलंदाज अजय याच्या माध्यमातून। प्रदीप, पहिल्या मॅच मध्ये थोडासा मागडा ठरला होता, मात्र या मॅच मध्ये कुठेतरी कमबॅक दर्शवलाय, कमबॅक पाहायला मिळते तो म्हणजे अजयच्या माध्यमातून। त्यावेळेस हलक्या दरी खेळण्याचा प्रयत्न, मात्र चेंडू भन्नाट वेगाने आला होता, बॅटची एज घेतोय आणि पॉइंट क्षेत्रामध्ये हा चेंडू ट्रॅव्हल होतोय। क्षेत्ररक्षक चेंडूला उचलेल फेकेल तोपर्यंत एक धावी पूर्ण केली जात आहे, या एका धावेनेची धाव फलक तीन या धावसंख्येवरती। नक्की शेवटचा चेंडू शिल्लक असेल यावर मधला, तीन षटकाचा सामना, कुठेतरी एक चांगली धावसंख्या उभी करायला लागेल असं वाटत होतं। पहिल्या चेंडू पासून कुठेतरी चार्ज होईल तो म्हणजे भावेश, मात्र चांगली गोलंदाजी म्हणता येईल अजय याची। जी कामगिरी कर्णधाराने सोपवली होती, जो विश्वास दाखवला होता ना, त्या विश्वासाला साजेशी अशी गोलंदाजी करतोय प्रदीप गोलंदाज अजय सालकर। येस, म्हणतात ना कॅप्टन इज द लीडिंग फर्स्ट, कॅप्टन आहे अजय आणि स्वतःला लीड करतोय, मात्र खराब क्षेत्ररक्षण। गोलंदाजाला क्षेत्ररक्षणाची चांगली साथ हवी असते, मात्र त्या क्षेत्ररक्षणाची साथ मिळत नाहीये आणि हा आलाय चौकार। येस, कमांड इज आहे। धन्यवाद डीजे। नवीन गोलंदाज गोलंदाजी मार्कवर मनोज येतोय,
अखेर बघितला जर भावेशाने शेवटचा चेंडू समाचार घेतला चौकार आला नंतर धावफलक वेगाने पुढे सरकलं ते म्हणजे साती आकड्यावर शॉर्ट रनअपने एलिव्हेशन प्रॉपर येतोय टायमिंग प्रॉपर चेंडू करतोय हवाई सफर चेंडू सी मारे शापार षटकार जर विचार केला तर आल्या आल्या पहिल्या चेंडूवर स्वागत केलं जाते गोलंदाज मनोज याचं कारण की ओव्हरपिच चेंडू होता बॅटीच्या रेषेमध्ये चेंडू आला होता आणि कुठल्याही प्रकारची मुभा दिली नाही फलंदाजाने आणि चेंडूला धाडला गेला सीमारेषेच्या बाहेर पुन्हा एकदा सज्ज होते गोलंदाज मार्कवर मनोज यावेळेला शफल होऊन क्रॉस खेळण्याचा प्रयत्न होता आता जास्त शफल झाले असं म्हणता येईल कारण की चेंडू यष्ट्यांवरनं कदाचित ट्रॅव्हल झाला असेल कारण की पंच कुठल्याही प्रकारची सहमती दाखवत नाही जर बघितलं पंचांचा विचार केला तर अक्युरेट आहेत ऑफिशियल पंच आहेत सर्व नियमावलीने आपलं काम करतायत आणि चोख काम करतायत प्रदीप येस चांगला डिसिजन यावेळेस पण फक्त हलक्यात आणि चेंडूला दिशा देण्याचा प्रयत्न केला मात्र शतरक्षक तैनात या क्षेत्रामध्ये एकच धाव मिळेल षटकार आल्यानंतर कमबॅक दर्शवलाय गोलंदाजाने आणि ज्या वेळेला म्हणतात ना की मोठा फटका आल्यानंतर भरपूर दडपण असतं गोलंदाजावर मात्र त्या दडपणला जुगारून तुम्हाला तुमचा परफॉर्मन्स दाखवणं हे खूप गरजेचं आहे आणि स्वतःचा परफॉर्मन्स स्वतःची जी गुणवत्ता आहे ना ती दाखवली जाते गोलंदाज मनोज याच्या माध्यमातून तीन चेंडू हाताळलेत पहिले चेंडू षटकार आल्यानंतर दोन फक्त एकच धाव खर्च केली पुढचे दोन चेंडूमध्ये म्हणजे एकंदरीत तीन चेंडूमध्ये सात धावा खर्च करतोय गोलंदाज मनोज आखोटप्याचा चेंडू पुलचा फटका तितकाच पॉवरफुल अँड सक्सेसफुल चेंडू निघून जातोय सी मारे शापार षटकार थँक्यू शॉर्ट पिच चेंडू हात आला होता आणि जर भावेशला जर तुम्ही शॉर्ट पिच चेंडू जर टाकाल तर ते चेंडू तो मैदानाच्या बाहेर तो फेकून देईल त्यावेळेस पुन्हा एकदा दुर्कस मारण्याचा प्रयत्न मात्र बॅटच्या आतली कडा ही लागली गेली आणि यष्ट्यांच्या जवळून हा चेंडू सरळ आपण पाहतोय लेग स्लिपच्या क्षेत्रामध्ये ट्रॅव्हल झाला होता एक धाव चायनीज कट शॉर्टला म्हणतात कारण की भरपूर वेळा इनसाइड इनर एज झाल्यानंतर ना हात चेंडू यष्ट्यांमध्ये देखील आदळत असतो म्हणजे चले तो चांद तक नाही तो शाम तक एकंदरीत धावा धाव फलकार झाल्यात त्या म्हणजे 21 ज्या पद्धतीची गोलंदाजी अविनाश याने मागच्या मॅच मध्ये केली अखोट्यापर्यंत चेंडू हाताळले त्याच पद्धतीने मनोज याने देखील तो चेंडू दिला होता शफलून घ्यायचा प्रयत्न शरीर भेदक मारा पंचांचा इशारा येतोय षटकाची समाप्ती दोन षटकाच्या समाप्तीनंतर प्रथम फलंदाजी करत असताना नागले संघाची धाव संख्या धाव फलकार तुम्ही बघू शकता एक गडीच्या मोबदल्यास 21 धावा नवीन गोलंदाज कोण येतोय गोलंदाजी मार्कवर तर तुषार डवला चला न्यू नवीन गोलंदाज कोण येतोय तर तुषार येतोय स्ट्राईकला भावेश धावफलका धावा लागला ते म्हणजे 21 शेवटचा षटक घेऊन मार्गस्थ होत आहे बघा कितपर्यंत धावावर मजल मारतोय तो म्हणजे नागले संघ खराब चेंडू अराउंड दी लेग चेंडू होता डावी यष्टी सोडून हा चेंडू बाहेरच्या दिशेने वळत होता पंच हे हेरलाने आमच्या परंपरेत नोंद दिली की कुठेतरी हा खराब चेंडू आहे अवंतर धाव धाव फलकाला थोडासा आकार येतोय धाव फलक 22 या आकड्यावर पहिला चेंडू थोडासा खराब हातावरतोय गोलंदाज तुषार यावेळेला ऑन साईडला क्षेत्ररक्षक लॉंग ऑन रिजन मध्ये कुठली चूक करत नाही चांगला झेल टिपला जातोय आणि एक मोठा मासा इकडे जाळ्यात अडकवला जातोय भावेश बॅक टू द डग आउट
धन्यवाद डीजे। जर एकंदरीत प्रदीप विचार केला तर तुषार मागच्या मॅचचा मॅन ऑफ द मॅच आणि या मॅचचा मॅन ऑफ द मॅच माझ्या मते भावेश। कुठेतरी दोन अष्टपैलू खेळाडू समोरासमोर होते आणि एका खेळाडूने वरचढ कामगिरी केली। चांगला चेंडू हाताळला होता, अक्रॉस द लाईन चा ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न होता, मात्र लॉंग ऑन मध्ये क्षेत्ररक्षण तैनात होतं, प्रोटेक्शन तिकडे लावलं होतं, कुठली चूक केली नाही त्या खेळाडूने आणि सहज आणि सोपा झेल टिपला गेला। आणि भावेश सारखा जो अडथळा होता ना तो म्हणजे भावकर संघासाठी तो कुठेतरी बाजूला काढण्यात आलेला आहे। चांगलं बॅटल मैदानच्या आतमध्ये रंगलं होतं, मात्र बॅटल तुषार याने जिंकलंय असं मानायला काही हरकत नाहीये। आणि आपण पाहतोय विजय सर डायरेक्ट हातामध्ये चेंडू आहे, तर कुठेतरी असोसिएशनच्या नियमानुसार प्रदीप मला असं वाटतं की हा अंपायर स्टंपिंगच्या स्वरूपात इकडे माझ्या मते विकेट मिळतोय, चांगला योग्य डिसिजन, कारण की कुठेतरी चेंडू गॅदर केला होता मात्र पुढे सरसावला होता आणि स्टंपिंगच्या रूपाने इकडे बाद केला जातो। एक चांगला जर विचार केला प्रदीप, जर दोन्ही पंच एकत्र आले जवळ आले तद नंतर हा निर्णय आमच्या बंद पोहोचला जातो। एक चांगला डिसिजन स्टंपिंगच्या स्वरूपात इकडे बाद होतोय, नवीन बॅटर स्वतः कर्णधार मैदानाच्या आतमध्ये जातोय तो म्हणजे जितेंद्र। कारण बॅट्समन मारण्यासाठी पुढे आला होता आपण पाहतोय, त्यानंतर परत तो मागे गेला नव्हता आणि तोपर्यंत विकेट किपरच्या हातामध्ये चेंडू विसावला गेला होता, त्यानंतर चेंडू एस्टना देखील लावला गेला। स्टंपिंगच्या स्वरूपात हा फलंदाज बाद झालाय, नवीन बॅट्समन जितेंद्र हा मैदानाच्या आतमध्ये गेला। जितेंद्र तुमडा 10 फलकावरती धावा आतापर्यंत लागल्या गेल्यात, त्या म्हणजे 22 धावा। येस नो चेंडू, विकेटच्या भरपूर बाहेर हा चेंडू होता, पंच दर्शवत आहेत एक चांगलं निरीक्षण। विजय भोयांच्या माझ्या सकाळपासून एक चांगलं कामगिरी करत आहेत, फ्री हिटचा चेंडू असेल कुठेतरी, जे विकेट जी खेळपट्टी आहे ना त्याच्या भरपूर बाहेर हा चेंडू पडला जातोय। फ्री हिटची संधी असेल फलंदाज जितेंद्र याच्यासाठी। चेंज ऑफ पेस गतीमध्ये परिवर्तन, फुलर रेंजचा चेंडू होता, आणखी एक नोचा इशारा पंचांचा येतोय, बॅक टू बॅक दोन चेंडू नोच्या स्वरूपात हाताळले जाते आणि फ्री हिट हा कंपल्सरी असेल। धावा किती झाल्या 10 फलकावर, तर नक्कीच आमचे गुणलेखक आमच्यामध्ये पोहोचवत आहेत ते म्हणजे 26 धावा। काय म्हणशील प्रदीप, बॅक टू बॅक दोन चेंडू नो आणि फ्री हिटची संधी। पहिल्या दोन ओव्हरमध्ये आपण पाहतोय धावांवरती अंकुश लावण्याचं काम केलं होतं, त्यानंतर जे दोन चेंडू हाताळले होते तुषाराने त्याच्यावरती नक्कीच त्याने प्रेक्षकांचं मन जिंकलं होतं, त्यानंतर मात्र जे दोन चेंडू त्याने हाताळलेत नक्कीच निराशा निर्माण झाल्या प्रेक्षकांच्या आणि त्याच्या पाठीराख्यांच्या मनामध्ये, कारण बॅक टू बॅक दोन चेंडू तुम्ही नो हाताळू शकत नाहीये, कारण या दोन नो चेंडूने मोमेंटम चेंज झालंय। आडव्या बॅटने प्रहार केला जातोय काव कॉर्नर रिजन मध्ये, मात्र फ्री हिटचा चेंडू असेल। एकंदरीत क्षेत्रक्षण असं वाटलं की मी झेल टिपलाय, मात्र चांगलं क्षेत्रक्षण म्हणता येईल, विकेट नाहीये हा। तत्पूर्वी या दोन धावा चांगली रनिंग बिटवीन द विकेट, दोन धावेने धाव फलक थोडस पुढे सरसावलं गेले ते म्हणजे प्रदीप 28 आकड्यावर। भरपूर वेळा आपण फ्री हिटच्या चेंडूवरती कन्फ्यूज होताना पाहिले क्षेत्ररक्षकांना पंचांना फलंदाजांना, यावेळेस मात्र चांगला स्ट्रोक, स्लॉग स्वीपच्या अंदाज मध्ये हा फटका घेतला होता, मात्र क्षेत्ररक्षक तिकडे तैनात होता। रनआउटची संधी निर्माण होईल का नाही, तर कुठेतरी विकेट किपर चेंडू गॅदर करू शकला नाही, अतिशय दर्जेदार फटका म्हणता येईल, स्लॉग स्वीपच्या अंदाजामध्ये हा फटका खेचला होता। पायाजवळ चेंडू हाताळल्यानंतर दिशा चांगली निवडली होती, मात्र क्षेत्ररक्षण तिकडे कमालीचं म्हणता येईल, फक्त आणि फक्त दोन धावा, धाव फलक पुढे सरसावलं गेलं ते म्हणजे 30 या आकड्यावर। ज्या गतीने चेंडू आला होता त्या गतीने हा चेंडू पाठवला होता, मी तर म्हणेन खराब शतक झालंय, कारण हा सहज सोपा झेल पकडायला हवा होता, मात्र दोन धावा कंप्लीट। यावेळेस मात्र चेंडू हवेमध्ये
आता चेंडू मैदानाच्या आत मध्ये अडला गेलाय, दोन धावा कंप्लीट, तिसऱ्या धावेचा प्रयत्न झालाय, तिसरी धाव पूर्ण होईल का? मात्र जितेंद्र याने आपले प्रयत्न सोडलेत, यस फलंदाज आपण थांबायचंय, पंच आपल्याला दर्शवतो की बेल्स डाऊन होणे खूप गरजेचं आहे पंच, आणि इकडे बेल्स डाऊन झालेले नाहीये प्रदीप, यस यष्टांवरून जी बेल्स आहे ती खाली पडणं गरजेचं आहे, आणि इकडे एक चांगलं डिसिजन पुन्हा एकदा एकाच मॅच मध्ये भरपूर कसोटीचा सामना करावा लागतोय पंचांना देखील, कारण की बेल्स डाऊन हे होणे खूप गरजेचं आहे, ज्या वेळेला बेल्स एक स्टंपर असतात ना जोपर्यंत डाऊन्स होत नाही पाणी घेऊन जायचंय, जोपर्यंत डाऊन्स होत नाही तोपर्यंत विकेट बाद होऊ शकत नाही प्रदीप। आता जो कसोटी सामना झाला होता आपण पाहिला, श्रेयस अय्यर, श्रेयस अय्यर याच्या यष्टीला चेंडू चाटून गेला होता, मात्र बेल्स डाऊन झाल्या नव्हत्या, तेच कारण तो फलंदाज बाद देखील झाला नव्हता। ऑन साइडला फटका घेतला जातोय, क्षेत्ररक्षक येणार, वन बॉल मध्ये चेंडूला गॅदर करतोय, दोन धाव घेण्याची संधी असेल आणि इकडे दोन धावा सहजरीतीने पूर्ण केल्या जातात, चांगली रनिंग मिडिंग द विकेट, षटकाची समाप्ती होते, इनिंगची समाप्ती, एक इनिंगच्या समाप्तीनंतर प्रथम फलंदाजी करत असताना साई आधार नागले संघाची धाव संख्या धाव फटकार लागली जाते ती म्हणजे 35 धावा, आणि एक 36 धावेचं एक चांगला दर्जेदार स्कोर म्हणता येईल, तीन षटकामध्ये 18 चेंडू आणि 36 धावेचं लक्ष ठेवलं गेले ते म्हणजे बावखल संघासमोर, 12 सरासरीने या धावा पूर्ण करायच्या असतील, 12 सरासरी राखायची असेल, यस विनंती करतोय आई सोनूदेवी वाघरालपाडा संघाचा कॅप्टन आणि गावदेवी खोलांडे, गावदेवी खोलांडे संघाचा कॅप्टन राहुल जाधव, त्यानंतर महेंद्र परेड आपला कॅप्टन पाठवून द्या, लक्की ड्रॉ होणार आहे, आपण साईनाथ भोईर चॉकलेट बॉय म्हणून आले, आज चॉकलेट सारखे दिसत आहेत, त्यांच्या समोर पाहते आपण कृष भोईर, गिरी या नावाने जास्त प्रसिद्ध आहेत, त्यांचं इथं आगमन झालंय, आज या मॅचचा आनंद घेण्यासाठी ते इथे आलेले आहेत, त्यांना देखील माहिती आहे की त्यांच्या गावातील संघ लोकल संघ गावदेवी खोलांडे हा संघ नक्कीच पुढच्या फेरीत पोहोचलाय, नक्कीच त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी ते इथे आलेले आहेत, यस आपण लक्की ड्रॉ काढतोय, दोन्ही संघाचे कॅप्टन इथे आलेले आहेत, त्यानंतर चालू असलेल्या संघाचा एक एक प्रतिनिधी, यस लक्की ड्रॉ काढला जातोय, संजय ठाकरे यांच्या शुभ हस्ते हा लक्की ड्रॉ उडवला जातोय, यस थँक्यू नयन सर, नयन सर आपल्यापासून रजा घेत आहेत, मात्र यस आपण लक्की ड्रॉ काढतोय, दोन्ही संघाचे कॅप्टन आलेले आहेत, गावदेश्वर खोलांडे, त्यानंतर सोनूदेवी वाघरालपाडा, त्यानंतर चालू असलेल्या सामन्याचा एक प्रतिनिधी, चालू असलेल्या सामन्याचा विजय संघ असा लिहिला आहे लक्षात घ्या, यस आई गावदेवी खोलांडे, आई सोनूदेवी वाघरालपाडा आणि विजय संघ असे तीन ड्रॉ उडवले जातील, यस दोन चिट्ट्या एक चिट्टी निघेल त्याला पाय असेल, यस ही एक चिट्टी उचलली, या चिट्टीमध्ये जी नाव निघेल त्या चिट्टीला पाय असेल लक्षात घ्या, यस विजय संघ, विजय संघाची चिट्टी निघालेली आहे, जो संघ संघ जिंकेल त्याला पुढच्या फेरीत प्रवेश असेल लक्षात घ्या, यस आपण लगेच टॉस करून घ्या, आई सोनूदेवी वाघरालपाडा आणि गावदेश स्पोर्ट खोलांडे या दोन संघादरम्यान हा टॉस केला जाईल, यस आपण टॉस करतोय,
शिवा यांच्या शुभ हस्ते हा टॉस केला जातोय। मात्र पहिल्या चेंडूवरती फलंदाज बाद, टॉस केला जातोय, काटासा कॉल आलाय आणि छापा इथे आलेला आहे। गावदेवी स्फोट खोलंडी संघाने टॉस जिंकलाय, यस निर्णय देखील आपल्यापर्यंत पोहोचवतील। मला वाटतं यश शत्ररक्षण करण्याचा निर्णय घेत आहे। टॉस जिंकल्यानंतर शत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतलाय। पहिल्या चेंडूवरती इथे फलंदाज बाद झालाय, पहिल्या चेंडूवरती फलंदाज बाद। भावेश ठाकरे अवलेस शफल होऊन ऑन साइडला, चांगला स्ट्रोक आहे मात्र शतरक्षक तैनात, खराब शतरक्षण। तोपर्यंत दोन धावा वेगाने कंप्लीट, या दोन धावेनिशी आता मात्र धाव फलकाला सुरुवात होतोय। दोन धावा धाव फलकावरती लागल्या जात आहेत। 36 धावांचं टार्गेट आहे, 12 च्या सरासरीने या 36 धावा विजयासाठी पूर्ण करायचे असतील ते म्हणजे वाघोबा प्रसन्न बावखल या संघाला, जो संघ हा सामना जिंकेल त्यांच्यासाठी सुवर्ण संधी आहे। पुढच्या फेरीत तो संघ चाल करेल। ह्या वेळेस शॉर्ट अँड पोल पॉवरफुल होईल का, तर हा फलंदाज बाद विशाल कोदे चांगला झेल पकडतोय। फलंदाज बाद आणखीन एक फलंदाज बाद, दोन या धाव संख्येवरती दुसरा फलंदाज हा तंबूच्या आश्रयाला जाताना पाहायला मिळाला आहे। तुषार फक्त हलक्या त्याने चेंडूला दिशा दिली जाते। एक धाव कंप्लीट, एक धाव वेगाने पूर्ण केली गेली या एका धावेनिशी। धाव फलक 3 या धाव संख्येवरती, आणखीन 33 धावींची गरज हा सामना जिंकण्यासाठी। 33 धावा आणखीन विजयासाठी करायचे असतील। 3 धावा दहा फलकावरती लागल्या गेल्या या षटकातील पाचवा चेंडू। त्यावेळेस अपील झाली होती मात्र अपील फेटाळून लावली गेली। एक धाव ही कंप्लीट, या एका धावेनिशी धाव फलक पाहतोय आपण। 4 या धावसंख्येवरती, आणखीन 32 धावींची गरज। 13 चेंडू आणि 32 धावा हा सामना विजय होण्यासाठी। वाघोबा प्रसन्न बावखल या संघाला वेगवान चेंडू वेगामध्ये बीट केलाय, मात्र पंचांचा इशारा होती की हा चेंडू वाईड आहे, वाईड बॉल। वाईड ने धाव फलक पाहतोय आपण। 5 धावा धाव फलकावरती। भावेश ठाकरे याच्या षटकातील हा शेवटचा चेंडू असेल। वेगवान चेंडू भन्नाटे वेगाने हा चेंडू हात चालला गेलाय, डॉट बॉल। तर षटक संपलंय पहिलं, एका षटकाच्या समाप्तीनंतर धाव फलकावरती धावा लागल्या ते म्हणजे 5-2 गडी बाद 5 धावा, आणखी 31 धावींची गरज। आई तुझे देवला सा
बारा चेंडू आणि 31 धावांची गरज आहे. 12 चेंडू 31 धावा. प्रतीक जाधव दुसरं षटक हातळण्यासाठी पहिला चेंडू षडंबूल करण्याचा प्रयत्न. चेंडू हवेमध्ये. चेंडूच्या गाडी शतरक्षक आणि पहिल्या चेंडूवरती फलंदाज बाद. तर पहिल्या चेंडूवरती सफलता इथे मिळवली ती म्हणजे प्रतीक जाधव याने. पुन्हा एकदा खोट्यापाचा चेंडू स्वतः गोलंदाज चेंडूच्या खाली आणि आणखीन एक दर्जेदार झेल फलंदाज फेल. मात्र वाघोबा प्रसन्न बावखळा संघ अडचणीमध्ये सापडलाय. 5 धावा 10 फलकावरती लागल्यात. आणखीन 10 चेंडूमध्ये त्याने 31 धावींची गरज आणि प्रतीक जाधव आता मात्र ऑन अ हॅट्रिक. हॅट्रिक बॉल खेळण्यासाठी मनोज अवलेस. चेंडू हवेमध्ये. शतरक्षक चेंडू पासून थोडासा दूर. तोपर्यंत एक धावी कंप्लीट केली गेली. या एका धावेनिशी धाव फलक पुढे सरसावला गेला तो म्हणजे 6 या धावसंख्येवरती. आता मात्र 9 चेंडू आणि 30 धावेंची गरज. 9 चेंडू 30 धावा. आता मात्र षटकारांची आतिषबाजी करावी लागेल. ऑन साइडला आणखीन एक चांगला स्ट्रोक. आणखीन एक फलंदाज तंबूच्या आश्रयाला. फलंदाज बाद. की एक समान सामना आपल्याला पाहायला मिळेल. मात्र आतापर्यंत एक तर्फी सामना प्रेक्षकांच्या भेटीला येताना पाहायला मिळतोय. उलटा चेंडू बॅटची एज घेतली गेली. विकेट किपरच्या मागे हा चेंडू ट्रॅव्हल झाला होता. तोपर्यंत एक धाव घेण्याची संधी होती. एक धाव कंप्लीट. एका धावेनिशी धाव फलक 7 या धावसंख्येवरती. 7 चेंडू आणि 29 धावेंची गरज. 7 चेंडू 29 धावा. आता मात्र या सामन्यामध्ये बावखल संघाला आपलं आव्हान कायम ठेवायचं असेल तर या चेंडूमध्ये षटकार येणं गरजेचं आहे. षटकार किंवा चौकार हा तुम्हाला मारावा लागेल. मात्र चांगला स्ट्रोक आहे स्क्वेअर क्षेत्रामध्ये. एक धाव कंप्लीट. दुसऱ्या धावेचा प्रयत्न होतोय आणि बघता 2 धावा या कंप्लीट केल्या गेल्या. 2 धावेरीशी धाव फलक. 9 या धावसंख्येवरती. आणखीन 27 धावींची गरज. 6 चेंडू आणि 27 धावा. 6 चेंडू 27 धावींची गरज. नेक्स्ट मॅच आई गावदेवी खोलांडे आणि त्यांच्या समोर आई सोनूदेवी वाघरालपाडा. आई गावदेवी खोलांडे संघाने टॉस जिंकल्यानंतर प्रथम शतरक्षण करण्याचा निर्णय घेतलाय. बॅटिंगसाठी निमंत्रण दिले गेलंय ते म्हणजे वाघरालपाडा संघाला. तर शेवटचा आणि अंतिम षटक हातळण्यासाठी रुपेश मेढे. रुपेश मेढे याने मागच्या
मैच मध्ये चार चेंडू वाइड हाताले होते। हावलेस प्ले डाउन आतली कड़ा आणि चेंडू सरल यष्टांवरती फलंदाज बाद। पहिल्या चेंडूवरती फलंदाज बाद झाले। सहा फलंदाज आतापर्यंत तंबूच्या आश्रयाला जाऊन विश्रांती घेत आहेत। एवलिस बॅटची कडा हाफ चान्स इथे कन्वर्ट झाला होता, मात्र हा फुल मध्ये कन्वर्ट करता आलेला नाहीये। मात्र एक धाव मिळाले। आणखीन आपण पाहतोय चार चेंडू आणि विजयासाठी 26 धावींची गरज। आता मात्र या सामन्यावरती नक्कीच नागले संघाने आपली पकड मजबूत केलंय आणि वाटतंय पुढच्या सामन्याकडे त्यांनी वाटचाल केलंय असं म्हणायला काही हरकत नाहीये। आणखीन एक चेंडू डॉट बॉल। या वेळेस चेंडू हवेमध्ये शतरक्षक वेगाने आलाय, मात्र झेल ड्राव झालाय। तोपर्यंत एकच धाव फक्त फॉर्मॅलिटीज इथे पूर्ण केली जाते या मॅच मध्ये। औपचारिकता फक्त राहिलाय। आपण पाहतोय टायगर स्पोर्ट विबाडा संघ नक्कीच मोठ्या संख्येने इथे उपस्थित झालाय मॅचचा आनंद घेण्यासाठी। अटे राहुल जाधव यांना नक्कीच सपोर्ट करण्यासाठी ते इथे आलेले आहेत। नक्कीच नेक्स्ट मॅच मध्ये एक रंगत आपल्याला मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल। यस या षटकातील शेवटचा आणि अंतिम चेंडू बाकी असेल। आणि हा सामना जिंकलाय तो म्हणजे साई आधार नागले या संघाने। तर हळलक वागवा प्रसन्न बावखल।